गुड मॉर्निंग स्टुडंट्स. मागच्या क्लासमध्ये आपण बघितलं होतं वेस्टिजियल ऑर्गन्स. त्याच्या अगोदर आपण मॉर्फोलॉजिकल आणि ॲनाटॉमिकल बघितलं. त्यामध्ये बघितलं होतं की कशा रिलेशन्स आपण बघतोय आपण इव्हॉल्युशनमध्ये, आणि त्यामध्ये आपल्याला बरेच कॅरेक्टरिस्टिक्स दिसून आले की ते सिमिलर होत्या. ज्या काही ऑर्गॅनिझम्समध्ये पण कुठं वर्क करत होते, काही ऑर्गन्स लाईक आपण अपेंडिक्सचं एक्झाम्पल घेतला होता वेस्टिजियल ऑर्गनमध्ये, आणि त्या अपेंडिक्सचा यूज ह्युमन बिईंगमध्ये नव्हता पण अदर ॲनिमल्समध्ये आपण सांगितलेलं होतं. तर याच्यानंतर पुढचा आपल्याला एव्हिडन्स बघायचा आहे, जो की इव्होल्युशनचा एव्हिडन्स म्हणून आपण, तो आहे पॅलिओन्टॉलॉजिकल एव्हिडन्स और एव्हिडन्सेस आपण म्हणू त्याला पॅलिओन्टॉलॉजी. ओके, सिम्पली पॅलिओन्टॉलॉजी मीन्स स्टडी ऑफ फॉसिल्स. ओके, फॉसिल्स ज्या असतात, फॉसिल्स म्हणजे काही ॲनिमल्स किंवा प्लांट्सच्या बॉडीज. फॉर एक्झाम्पल काही नॅचरल डिझास्टर आहेत, लाईक अर्थक्वेक असेल, व्होल्कॅनिक ॲक्टिव्हिटी असतील, इरप्शन्स असतील. तर या ॲक्टिव्हिटीजमुळे काय होत असते की आपल्या अर्थ सरफेसचा जो पार्ट आहे तो आतमध्ये बरीड होतो, गाडल्या जातो, पुरल्या जातो. तर काही मिलियन्स इयर्स ऑफ लेटर किंवा आफ्टर द सम इयर्स काय होत असते की त्या ॲनिमल्स ज्या बरीड झाल्या होत्या किंवा प्लांट्स बरीड झाल्या होत्या, त्या बॉडीज ज्या आहेत त्या तिथं त्या ठिकाणी त्यांचं एक इम्प्रेशन दिसून येतं. त्या प्रकारची त्यांची अवशेष आपल्याला सापडतात. दॅट इम्प्रेशन्स इज नोन ॲज फॉसिल. तर यांना आपण म्हणतो फॉसिल्स. आणि या फॉसिल्सची स्टडी करणं म्हणजेच पॅलिओन्टॉलॉजी. आणि त्या पॅलिओन्टॉलॉजी म्हणजेच फॉसिल्सच्या ज्या इम्प्रेशन्स आहेत त्या ठिकाणी रिमेनिंग जो पार्ट आहे ॲनिमल्स आणि प्लांट्सचा, त्याच्याच बेसवरती हा जो आहे पॉईंट घेतलेला आहे. आणि त्या बेसवरती देखील आपल्याला सांगता येतं की कुठंतरी इव्हॉल्युशन झालेलं असणार आहे. तर त्यामध्ये कसं असणार आहे, पॅलिओन्टॉलॉजीमध्ये होतं काय, तर ऑर्गॅनिझम्स बरीड झाल्या, त्याच्या इम्प्रेशन्स, त्याचा जो काही पार्ट रिमेनिंग आहे तो सापडतोय आणि त्याच्यावरून आपण पाहतोय. तर फॉर एक्झाम्पल आपल्याला काय होतं की सपोज करा की एखादा फॉर एक्झाम्पल ॲनिमल आहे व्होल्कॅनिक ॲक्टिव्हिटीजमुळं किंवा अर्थक्वेकमुळं तो अर्थक्वेक झाला आणि काय झालं, तो बरीड झालेला आहे, बरीड इंटू द अर्थ कोर म्हणून आपण याच्यामध्ये बरीड झाला असेल. मग त्याच्याच ज्या इम्प्रेशन्स असतात त्या ठिकाणी, ज्या इम्प्रेशन तिथं सापडतात, त्याच्या ज्या ठसे म्हणू आपण, किंवा त्याचं रिमेनिंग पार्ट जो आहे तो अवशेष इज नोन ॲज फॉसिल. तर आज आपल्याला या फॉसिल्सचा यूज काय आहे याच्यावरून आपण सांगू शकतो की हा पर्टिक्युलर ॲनिमल जो या ॲक्टिव्हिटीमुळं बरीड झाला होता त्या अर्थ कोरमध्ये, क्रस्टमध्ये, आणि त्याचे जे इम्प्रेशन्स आहेत, त्याचे जे फॉसिल्स सापडलेले आहेत, तर याच्यापासून आपण त्या पर्टिक्युलर ॲनिमल्सची एज कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्या तो कुठल्या काळातला ॲनिमल होता आणि त्याची कशा प्रकारची कॅरेक्टरिस्टिक होते ते आपल्याला इथून काढता येतं, किंवा तिथून आपल्याला एज कॅल्क्युलेट करता येतो. हे पण आपल्याला एक उदाहरण म्हणून घेता येतं एव्हिडन्सचा. तर त्याच्यानुसार आपल्याला बघता येतं की आपल्याला एक पॉईंट आहे या चॅप्टरमध्ये, या पॅलिओन्टॉलॉजिकलमध्ये, तो आहे कार्बन डेटिंग मेथड असते. कार्बन डेटिंग ही एक मेथड आहे, टेक्निक आहे, ज्यामध्ये आपण फॉसिल्सचा यूज करतो. फॉसिल्समध्ये त्यांच्या ज्या फॉसिल्स सापडलेल्या असतील, ॲनिमल्सच्या असतील किंवा पर्टिक्युलर एखाद्या प्लांट्सच्या असतील, त्या फॉसिल्सच्या बॉडीज इम्प्रेशन्स ज्या फॉसिल्स आहेत त्यांच्या मदतीनं आपण त्यांचं एज कॅल्क्युलेट करू शकतो. इव्हॉल्युशनरी त्यांचा ट्रेड कॅल्क्युलेट करू शकतो की ते कधीचे होते. ओके,
तर ही एक मेथड आहे जी आपल्याकडे सायंटिस्टचं नाव दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, विलार्ड लिबी त्यांचं नाव आहे, विलार्ड लिबी. he gives the method of कार्बन डेटिंग. कार्बन डेटिंगची जी टेक्निक आहे ही टेक्निक आपल्याला दिलेली आहे सायंटिस्टनी, आणि यांना या वर्कसाठी नोबेल प्राइज पण दिलेलं आहे, कारण खूप महत्त्वपूर्ण वर्क आहे हा. कारण एखाद्या बॉडीच्या फॉसिलपासून आपण जर एखाद्या ॲनिमलचं प्लांटचं एज कॅल्क्युलेट करू शकतो, ही साधी गोष्ट नाही. तर या प्रकारच्या वर्कला त्यांना नोबेल प्राइज दिलेलं आहे. तर ती मेथड नेमकी कशी असते, तर नॉर्मली नॅचरली आपल्या बॉडीमध्ये 2 प्रकारचे कार्बन्स असतात प्रेझेंट. त्यांना आपण C12 अँड C14 अशा प्रकारचे त्यांची आपण एक आयडेंटिफिकेशन आहे ती ओळख करतो. याच्यामध्ये काही फरक नसतो, कार्बन असतो, पण त्यांचा जो ॲटॉमिक मास आहे तो जरासा चेंज असतो, म्हणून याला C12 आणि C14 अशा प्रकारच्या रेडिओ ॲक्टिव्हिटीसाठी आपण लेबल केलेलं आहे. तर याच्यामध्ये 2 प्रकारचे प्रत्येक ॲनिमल किंवा प्लांटमध्ये हे 2 प्रकारचे कार्बन सापडतात. आणि जेव्हा तो ऑर्गॅनिझम लाईव्ह असतो, सर्वाईव्ह करत असतो, जेव्हा फॉर एक्झाम्पल एक लाईव्ह ऑर्गॅनिझम आहे, जिवंत आहे ॲनिमल, तो काय करतो, रेग्युलरली कंझ्युम करतो. कंझ्युम काय करतो, कंझम्पशन कशाचं करतो, कंझ्युम द कार्बोहायड्रेट. काय कंझ्युम करतो तो, कार्बोहायड्रेट कंझ्युम करतो. कार्बोहायड्रेट कंझ्युम करतो याचा अर्थ काय आहे की तो कार्बनचं कंझम्पशन करतो, तो कार्बनचं कंझम्पशन करतो. कार्बनचं कंझम्पशन करतो म्हणजेच काय होतं की हा जो C14 आहे, C14चा लेवल जो आहे तो कंटिन्युअसली वाढत असतो, त्या ठिकाणी कंटिन्युअसली वाढत असतो, कारण याला रेडिओ ॲक्टिव्ह कार्बन म्हणतो. याला काय म्हणायचं, C14 ला रेडिओ ॲक्टिव्ह कार्बन, कारण त्यामध्ये चेंजेस होत असतात. आणि चेंजेस होत असतात म्हणजे कसं, हे खात जातील, ॲनिमल्स खात जातील आणि तो कंटिन्युअसली तिथं वाढत जाईल. जिवंत असताना काय झालं की त्या रेशो जो होता C12 आणि C14चा कंटिन्युअसली, पण हे काय होतं, याच्यासोबत काय होतं नेमकं, तर कंझम्पशन केल्यामुळं कार्बोहायड्रेटचं कार्बन वाढला, म्हणजे C14 कंटिन्युअसली चालू असतो, वाढत असतो. तेव्हाच अजून एक प्रोसेस सोबत होत असते, जसं याचा लेवल वाढत असतो, एक प्रोसेस होती याचं डिकेइंग चालू असतं कंटिन्युअसली. याचं पण कन्व्हर्जन या C12 मध्ये होत असतं. पर्टिक्युलर टाइम ड्युरेशनला यामध्ये हाफ अमाउंट ऑफ C14 कन्वर्ट्स इनटू अ C12 कार्बन C12 त्याला म्हणू आपण. तर फॉर एक्झाम्पल we have 100 gram of C14, okay, and we have particular time period, okay, particular time period. After particular time period, it 100 gram carbon converts into C14, that is 50 gram. आता काय केलं आपण या ठिकाणी, आपल्याकडे C14चा अमाऊंट होता 100 ग्रॅम, तर हाफ काही टाइम ड्युरेशन नंतर ह्याचा अमाऊंट जो आहे हाफ झाला, तर उरलेला 50 ग्रॅम गेला कुठं, तर तो 50 ग्रॅम जो होता अँड C12 50 ग्रॅम, म्हणजे काय झालं, कन्वर्जन झालं. कशाचं, हा जो C14 होता स्वतःला कन्वर्ट केला, C14चा उरलेला आहे 50 ग्रॅम आणि 50 ग्रॅम कन्वर्ट झाला C12 कार्बन मध्ये. म्हणजे अशा प्रकारचं तो कंटिन्युअसली एक रेशो कॉन्स्टंट ठेवला जातो, म्हणजे याच्या अमाऊंट मध्ये कधीही बदल होत नाही. आता पण होतं काय, जेव्हा एखादा ऑर्गॅनिझम डाय झाला असेल, त्याची डेथ झाली असेल, तेव्हा काय होतं की हे कंझम्पशन थांबतं, कार्बनचं कंझम्पशन थांबला. याचा अर्थ काय आहे की C14चा जो कार्बन आहे तो
बाहेरून येणं थांबलं. ऑलरेडी त्यामध्ये जो होता तोच आहे, पण बाहेरून येणारा जो कार्बन आहे C14 जो रेडिओ ऍक्टिव्ह आहे तो थांबला. आणि हा नॉन रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन हा कसा आहे, नॉन रेडिओ ऍक्टिव्ह. ओके, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची हालचाल होत नाही. हा याचं काही प्रॉब्लेम नाही, पण नुकसान झालं याचं लेवल वाढणं कमी झालं केव्हा, आफ्टर द डेथ ऑफ पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम. सो व्हॉट हॅपन आफ्टर द डेथ ऑफ ऑर्गॅनिझम, द consumption of carbon or C14 आपण सिम्पली म्हणू is inhibited or stop. आता मग काय होतं, स्टॉप झाल्यानंतर ह्याचं लेवल, आता हा काय करणार, याचं तर कंटिन्युअसली डिके होतच राहील, कारण हे रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन आहे, हा कंटिन्युअसली डिके होत राहतो. हीच पद्धत मग पुन्हा तेच चालू राहील. फॉर एक्झाम्पल काय होतं, आता ऑर्गॅनिझम मेला, त्याची डेथ झाली आणि उरला होता, उरलेला जो कार्बन त्या बॉडीमध्ये आहे, सपोज करा की आपण 100 ग्रॅमच आहे समजू, तर काय होईल की एक टाइम ड्युरेशन झालं, हा कंटिन्युअसली डिके होत राहील. हा हाफ ऑफ टाइम म्हणजे टाइम ड्युरेशन नंतर हाफ ऑफ C14, आपण याला असं हाफ ऑफ C14 कन्वर्ट्स इनटू C12, असंच कंटिन्युअसली होत जाईल. आता परत आता ह्याच्यानंतर काय होणार, मग आता काय उरलं 50 ग्रॅम. आता समजा आपल्याकडे उरला 50 ग्रॅम, आफ्टर कन्वर्जन उरला किती, 50 ग्रॅम. 50 ग्रॅम नंतर काय होतं की याचं पर्टिक्युलर टाइम ड्युरेशन नंतर परत हाफ ऑफ C14 कन्वर्ट्स इनटू C12, म्हणजे आता 50 ग्रॅमचं कन्वर्जन कशामध्ये झालं, आता उरलं किती आपल्याला 25 ग्रॅम. म्हणजे ही कंटिन्युअसली याचा अमाऊंट जो आहे तो मिनिमाइज होत जाईल. कोणाचा, रेडिओ ऍक्टिव्ह कार्बन जो की C14 आहे. C14चं कंटिन्युअसली डिकेइंग होत राहील, डिकेइंग प्रोसेस चालू आहे. तर या रेशोचा जो आहे तो प्रमाण जो आहे तो मग आपल्याला या ठिकाणी समजून जातं की इथं या ठिकाणी याचा लेवल कमी होत चाललेला आहे पर्टिक्युलर टाइम ड्युरेशन नंतर. तो तर एखादा ऑर्गॅनिझम मेला तर याच्याकडे किती कार्बन होता आणि त्याचं लेवल आतापर्यंत किती हाफ ऑफ होत आलेला आहे कार्बनचा, तो आपल्याला समजतो. आणि त्याच्यानुसार वी कॅन कॅल्क्युलेट द एज ऑफ पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम. ओके, so this is the process of carbon dating. The decaying process is continuously occur within an organism after the death of animal or plant. आता याचं डिकेइंग होणार, हा नॉन रेडिओ ऍक्टिव्ह आहे, तर याचा लेवल मेंटेन करण्यासाठी हा स्वतःला हाफ ऑफ टाइम ड्युरेशन नंतर हाफ मध्ये कन्वर्ट करून घेतो. तर याच प्रोसेसला म्हणतो कार्बन डेटिंग. अँड दिस इज द मेथड युजफुल इन अ फील्ड ऑफ पॅलेंटोलॉजी. पॅलेंटोलॉजी मध्ये वापरतो किंवा आर्थ्रोपोलॉजी मध्ये, ज्यामध्ये बायोलॉजिकल आणि फिजिओलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्सची स्टडी केली जाते. कोणाच्या, ह्युमनच्या. द स्टडी ऑफ बायोलॉजिकल अँड फिजिओलॉजिकल कॅरेक्टर्स ऑफ ह्युमन बीइंग. दिस फील्ड इज नोन ॲज आर्थ्रोपोलॉजी. आपल्या पुस्तकामध्ये एक वर्ड आहे. तर या कार्बन डेटिंगचा यूज त्या दोन फील्डमध्ये केला जातो. दिस इज द पॅलेंटोलॉजिकल एव्हिडन्सेस. ओके, तर आता आपल्याला बघायचं पुढचा एव्हिडन्स. पुढचा एव्हिडन्स आहे कनेक्टिंग लिंक्स. आय थिंक नंबर 4 असेल. ओके, कनेक्टिंग लिंक्सचा अर्थ आहे कनेक्टिंग लिंक्स. तुम्हाला समजतोय नावातच आहे की कुणासोबत तरी कनेक्ट असणं. फॉर एक्झाम्पल पर्टिक्युलर एक ऑर्गॅनिझम असेल, ऑर्गॅनिझम्सचं कोणासोबत तरी काहीतरी रिलेशन असणार, दॅट इज द कनेक्टिंग लिंक्स. आता बरेचसे ऑर्गॅनिझम आहेत. आता आपल्याला आपल्या पुस्तकमध्ये ते एक्झाम्पल्स दिलेले आहेत का, हे डक बिल प्लॅटिपसचं एक्झाम्पल दिलेलं आहे. देन आपल्याकडं पेरिपॅटसचं एक्झाम्पल दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर लंग फिशचं एक उदाहरण दिलेलं आहे. तर हे जे ऑर्गॅनिझम्स आहेत तर यांच्यामध्ये काय आपल्याला कनेक्टिंग लिंक्स दिसतात, म्हणजे हे पर्टिक्युलर फॉर एक्झाम्पल जर आपण
हा जर घेतला फॉर एक्झाम्पल कोणाचा घेऊ आपण लंग फिशचा, ऍक्च्युली तो फिश आहे. ओके, लंग फिश काय आहे? लंग फिश एक प्रकारचं फिश आहे, राईट, फिश आहे. तर नॉर्मली आपल्याला पायसेस मध्ये कॅरेक्टर काय दिसतो, कशाचा दिसतो की पायसेस दे डू नॉट हॅव रेस्पिरेटरी लंग्स, राईट, दे डू नॉट हॅव लंग्स. बट हा एक ऑर्गॅनिझम असा आहे तो फिश असून देखील त्याच्याकडं कॅरेक्टरिस्टिक आहे, लाईक आपण ॲम्फिबियन सारखे कॅरेक्टर किंवा मॅमल सारखे कॅरेक्टर, त्यांच्याकडं लंग्स प्रेझेंट आहे, अवेलेबल आहे. लंग्सच्या मदतीनं तो रेस्पिरेशन करतोय. याचा अर्थ काय आहे मग की हा जो फिश आहे ॲक्च्युली तो आहे पायसेस कॅटेगरीचा, म्हणजे त्या क्लासचा ऑर्गॅनिझम आहे आणि तो कनेक्ट आहे कोणाशी, तर त्या ॲम्फिबियन्सशी आणि मॅमल्सशी. मग हे तर झालं. बर्ड्सकडे देखील लंग्स आहे, म्हणजे तो त्यांच्या सोबत देखील लिंक्ड आहे. याच्यानंतर जर बघितलं आपण तो आपण काय करू, सिक्वेन्शियल एक्झाम्पल्स घेऊ. एक्झाम्पल्स, त्यामध्ये पहिले एक्झाम्पल घेऊ डकबिल प्लॅटिपस. हा एक एक्झाम्पल दिलेला आहे आपल्याला. डकबिल प्लॅटिपसचा कसा आहे, हा एक प्रकारचा काइंड ऑफ ऑर्गॅनिझम. ही हॅव he lies the egg. He egg laying organism, egg laying organism, but it also have mammary gland. म्हणजे काय झालं या ठिकाणी, डकबिल आहे. डकबिल काय आहे, एक लेइंग ऑर्गॅनिझम सांगितलं आपण पहिलं तरी. मग हा काय करतोय, मॅमरी ग्लँड पण कॅरेक्टरिस्टिक दाखवतोय जवळ. म्हणजे याच्याकडे काय आहे की दोन्ही प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक दिसले आपल्याला, की हा अंडे पण घालतोय आणि सोबतच तुम्ही बघितलं का कधी अंडे घालणारे जे ऑर्गॅनिझम असतात यांच्याकडे दूध पाजवायची क्षमता असते, तर ती नसते. ती फक्त आपल्याला दिसून येते आपल्या मॅमल्सकडे. म्हणजे मॅमरी ग्लँड प्रेझेंट असला पाहिजे तरच ते दूध पाजवू शकतात आपल्या पिल्लांना. तर हा एक कॅरेक्टरिस्टिक आपल्याला काय सांगतो मग हा डकबिल प्लॅटिपस विच कनेक्ट्स टू काइंड ऑफ क्लास ऑफ ऑर्गॅनिझम. लाईक डकबिल प्लॅटिपस आपल्याला काय एग लेइंग एनिमल्स कोण असतात, रेप्टाइल्स आहेत, बर्ड्स आहेत, तर यांच्यासोबत कॉम्बिनेशन होतोय. मग तिथले कॅरेक्टर आहेत, सोबतच याच्याकडे मॅमल्सचे कॅरेक्टर आहेत, म्हणजे मॅमरी ग्लँड प्रेझेंट आहेत. सो कनेक्टिंग लिंक बिटवीन reptiles, birds and mammals. So duckbill is a connecting link between reptile, birds and mammals. हे आपल्याला सांगता येतं. हा एक उदाहरण झाला. सेकंड एक्झाम्पल, हा फर्स्ट एक्झाम्पल, आता हा सेकंड एक्झाम्पल बघा. सेकंड एक्झाम्पल मध्ये आपण घेऊ शकतो लंग फिशचा. जसं की मी सांगितलेलं आहे, इज अ काइंड ऑफ फिश हॅविंग लंग्स, ज्याच्याकडे लंग्स प्रेझेंट आहे. हे का झालं, आता हे असं कॅरेक्टर जर असेल एखाद्या फिशकडे, नॉर्मली आपल्याला फिशेसकडे लंग्स दिसत नाहीत, त्यांच्यासाठी रेस्पिरेशन करण्यासाठी त्यांना गिल्सचं जे आहे ते प्रेझेन्स असणं गरजेचं असतं. आता याच्याकडे गिल्सच्या या लंग्सच्या मदतीने तो रेस्पिरेशन करत आहे. याचा अर्थ काय आहे, मग तो रेस्पिरेशन कोण करू शकतात. फॉर एक्झाम्पल लंग्स कोणाकोणाकडे असतात ते ॲम्फिबियन्सकडे असतात, राईट. याच्यानंतर असतात बर्ड्सकडे, म्हणजे एव्स क्लास जो आहे. याच्यानंतर असतात मॅमल्सकडे. हे ऑर्गॅनिझम्स आहेत, these all have lungs
They all have lungs, right? हे लंग्स आहेत, पण फिशेसकडे लंग आहे, म्हणजे या लंग फिशकडे लंग्स आहेत, याचा अर्थ आहे हा कनेक्टिंग लेग आहे या सगळ्यांमधला. सो तो पायसेस मधला आहे, क्लास पायसेस आहे त्या फिशेसचा, पण त्या यांच्यासोबत कनेक्ट करतो. याचा अर्थ these all animals evolved from fishes. समजतंय? हे आपल्याला एव्हिडन्स सांगता येतो की कारण एखादी फिश असावी त्या पायसेस मध्ये ज्याच्याकडे अशा प्रकारचे जीन्स होते की ते लंग्स डेव्हलप करू शकत होते. पुन्हा जसे जसे इव्होल्युशन पुढे गेलं, मग पुढे गेल्यानंतर यासारख्या फिशेस ज्या आहेत त्या लंग्स प्रोड्यूस करणाऱ्या ऑर्गॅनिझम्स मध्ये कन्वर्ट झाल्या. आपण ते इरा बघितलेला आहे, इरा दिलेला आहे पुस्तक मध्ये, त्याच्यामध्ये इव्होल्युशन ट्रेड दाखवलं. पहिल्यांदा आपल्याला खाली एक पॅलिओझोइक इरा आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी जे आहे इन्व्हर्टिब्रेट आहे, इन्व्हर्टिब्रेट्स. पॅलिओझोइक इरा बघा पुस्तक मध्ये बघा तुम्हाला दिसतो शेवटी इन्व्हर्टिब्रेट्स आहे. म्हणजे इन्व्हर्टिब्रेट्स कोणत्या, त्यांच्याकडे वर्टिब्रल कॉलम नाही, पहिले ऑर्गॅनिझम्स. त्याच्यानंतर जर आपण थोडंसं जर वर आलं तर आपल्याला हे पायसेस दिसणार आहेत. या पॅलिओझोइक इरामध्ये पायसेस दिसतील आपल्याला, राईट. पायसेसच्या नंतर थोडंसं वरती जर आलं तर आपल्याला अँफिबियन्स दिसतील. अँफिबियन्सच्या नंतर परत आपल्याला रेप्टाइल्स दाखवल्यात, आणि याच्या नंतर पण एक दुसरा इरा चालू होतो या ठिकाणी, मेसोझोइक इरा. ओके, हा मेसोझोइक इरा कम्प्लिटली दे हॅव रेप्टाइल्स, यांच्याकडे रेप्टाइल्स आहेत. म्हणजे इव्होल्युशन काय सांगतो ह्या प्रकारचं. आता हे फिशेस कुठं होते, फिशेस आहेत इथं पॅलिओझोइक इरामध्ये, पायसेस आहेत. पायसेस एखादी फिश असावी जिच्याकडे लंग्सची अवेलेबिलिटी होती आणि त्याच पुढे मॉडिफाईड म्हणजे इव्हॉल्व होऊन अँफिबियन्स मध्ये कन्वर्ट झाल्या. त्याच्यानंतर मग पुन्हा त्या अँफिबियन्सचं कन्वर्जन पुन्हा ज्या लंग्स असणाऱ्या ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्याकडे झालं. त्या प्रकारचं इव्होल्युशन ट्रेंड आपल्याला दाखवलेलं आहे. तर ह्यामध्ये सगळ्यात शेवटी बघा आपल्याला कोणता, सिनोझोइक इरा बघा, सिनोझोइक इरा बघा. याच्यामध्ये आपल्याला कोण कोण दिसतात, मॅमल्स आहेत, मॅमल्स अँड एव्स किंवा बर्ड्स म्हणू आपण. हे आहेत शेवटचे जे आज प्रेझेंट आहे, हा इरा चालू आहे. तर यांच्याकडे बघा कम्प्लिटली इव्हॉल्व्ड ऑर्गॅनिझम आपल्याला सापडतात. तर अशा प्रकारचं इव्होल्युशनरी ट्रेंड आपल्याला कनेक्टिंग लिंक्सनुसार आपल्याला एक्सप्लेन करता येतो. त्याच्यानंतर पेरिपॅटसचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. थर्ड एक्झाम्पल आहे पेरिपॅटस. पेरिपॅटस एक असा ऑर्गॅनिझम आहे, दोन प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक दाखवतो. पहिला कॅरेक्टर तर दाखवतो तो सेगमेंटेड बॉडी दाखवतो. त्याची बॉडी जी आहे ती सेगमेंटेड असते आणि त्याचे जे लेग्स असतात त्या दुसरा कॅरेक्टर आहे जॉइंटेड लेग्स कशा जॉइंटेड असतात. म्हणजे जे आता हे दोन कॅरेक्टर बघा सेगमेंटेड आहेत. ॲनेलिडाचं कॅरेक्टरिस्टिक, सेगमेंटेड बॉडी कोणाची असते, ॲनेलिड्सची. सेगमेंटेड असतात ॲनेलिडाच्या कॅरेक्टर, आणि हे जॉइंटेड असतात ऑर्थ्रोपोडाच्या. ओपन सर्क्युलेटेड सिस्टीम असते यांच्याकडं. आता हे दोन कॅरेक्टरिस्टिक बघा, ह्याच्यावरून समजतं काय की हा पेरिपॅटस जो आहे या दोघांमधला कनेक्टिंग लिंक असावा. कारण ॲनेलिडा सारखे पण कॅरेक्टर आहेत आणि जॉइंटेड लेग्स असल्यामुळे तो आर्थ्रोपोडाचा एक कॅरेक्टरिस्टिक आहे. तर हे होते आपले कनेक्टिंग लिंक्स. तर बाकीचे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार.